आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कुरुंदवाड येथे सर्वपक्षीय बहुजन समाजाच्या वतीने कॅन्डल मार्च. उन्नाव कठुआ येथील अमानुष घटनांचा तीव्र निषेध. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे सर्वपक्षीय बहुजन समाजाच्या वतीने उन्नाव आणि कठुआ येथील अमानुष घटनांचा तीव्र निषेध करत कॅन्डल मार्च काढण्यात आला. कॅन्डल मार्च नंतर निषेध सभाही घेण्यात आली. शहरातील शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सायंकाळी 6:30 सर्वपक्षीय बहुजन समाजातील नागरिकांच्या उपस्थितीत कॅन्डल मार्च रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीत कुरुंदवाड शहरासह आसपासच्या परिसरातील आणि गावातील नागरिक सहभागी झाले होते. शिवतीर्थापासून निघालेली ही कॅन्डल मार्च रॅली दर्गा चौक, नगरपालिका चौक, वंदे मातरम चौक, सन्मित्र चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर समाप्ती झाली. या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर निषेध सभेला सुरुवात झाली. गोकुळचे माजी चेअरमन दिलीपदादा पाटील, नगराध्यक्ष जयराम पाटील, चंगेश खान पठाण, महिपती बाबर, उदय डांगे, विलास कांबळे, जिन्नाप्पा पोवार, आयुब पट्टेकरी, अण्णासाहेब चौगुले आदींनी निषेधात्मक भाषणे केली. यावेळी रणजित सिंह, दिलीपराव माने पाटील, पंचायत समिती सदस्य सौ मीना जमादार, भोला बारगीर, किरणसिंह जोंग, सय्यद पट्टेकरी, सुनील कुरुंदवाडे, अमोल हिंगणगावे, अबू घोरी, तन्वीर मुल्ला, गौस मुल्ला, लियाकत बागवन, सलीम बागवन, जमीर अत्तार, शाहीर आवळे, शिवाजी रोडे, रामभाऊ मोहिते, शिवाजीराव बिडकर, कुदरत भुसारी, दयानंद मालवेकर, आझम गोलंदाज, अकिल गोलंदाज आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकर न्यूज साठी कुरुंदवाडहून संदीप इंगळे.